मंचावर उपस्थित असलेले सारे मान्यवर, मित्रपरिवार, पत्रबंधू भगिनी आणि कुटुंबीय या सर्वांना माझा नमस्कार. कार्यक्रमाच्या शेवटी आभार मानल्याशिवाय कार्यक्रम पुरा होऊ शकत नाही आणि हे गोड काम करण्याची संधी मला मिळाली आहे, त्याबद्दल मला आनंद वाटतो. सर्वप्रथम आजच्या प्रकाशन सोहळ्याचा प्रमुख पाहुणे, दैनिक नवप्रभाचे संपादक माननीय श्री परेश प्रभू यांना आमच्या विनंतीला मान देऊन पुस्तक प्रकाशन करण्यास लगेच मान्यता दिली, त्याबद्दल माझे कुटुंबीय त्यांचे शतशः आभारी आहोत. तसेच प्राध्यापिका सौ ललिता जोशी यांनी सन्माननीय अतिथी म्हणून स्वीकार केल्याबद्दल आम्ही कुटुंबीय त्यांचे अत्यंत आभारी आहोत. ज्येष्ठ शिक्षण तज्ञ प्राचार्य श्री सुभाष वेलिंगकर यांना समान वयाचे मौलिक योगदान दिलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. पुस्तक छपाईचं काम श्री विद्या प्रतिष्ठानचे श्री नितीन फळदेसाई आणि त्यांचे सहकारी महेंद्र गोंडवारे यांनी सुलभ रीतीने पार पाडलं, त्याबद्दल खूप धन्यवाद. आपल्या रसाळ वाणीने ज्यांनी ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्या सूत्रसंचालिका श्रीमती संगीता अभ्यंकर यांचे मनपूर्वक आभार. रागनीने आपल्या सुरेल आवाजाने या कार्यक्रमाला रंगत आणली आणि तिला साथ देणाऱ्या म्युझिशियन्सचे आभार मानते. HQ हॉटेलचा हा सुंदर हॉल आम्हाला उपलब्ध करून दिल्याबद्दल HQची मॅनेजमेंट कमिटी, त्यांचे सहकारी, कर्मचारी या सर्वांचे आम्ही आभार आहोत. तसेच इव्हेंट मॅनेजर देवेन शिरोडकर, फोटोग्राफर संतोष, आर्टवर्क डिझाईन चारुता मेहता यांचे खूप आभार. पत्रकार बंधू भगिनीचे प्रेस कव्हरेजसाठी मनपूर्वक आभार. अँड लास्ट बट नॉट द लीस्ट, आपण सारे आवर्जून उपस्थित राहून या प्रकाशन सोहळ्याची शान वाढवून आम्हाला उपकृत केलेत, त्याबद्दल शतशः आभार मानते. आणि मॉम, तू ह्या वयात हा प्रयत्न केला, त्याबद्दल मला तुझे कौतुक वाटते. परत एकदा सर्वांचे मनापूर्वक आभार. मी फार परेश प्रभू इथे मंचावर बसलेले आहेत, मी फार कवितेबद्दल अधिकाराने बोलू शकत नाही, पण मला एक रसिक वाचक म्हणून तिच्या कवितांबद्दल जे वाटलं थोडंसं ते सांगते. की तिच्या कवितांमध्ये खूप विषयांची विविधता आहे, एकांगी अशा कविता नाही आहेत, कारण मुळात ती संवेदनाशील आहे आणि आजूबाजूला जे घडतं किंवा तिच्या मनातल्या ज्या भावभावना आहेत त्यांना कुठेतरी वाट करून देण्यासाठी तिला ते व्यक्त व्हावंसं वाटतं आणि त्यामुळे त्या विषयामध्ये खूप विविधता आली असं मला वाटतं. की त्याच्यामध्ये आईवडिलांचं प्रेम आहे, देवावरची भक्ती आहे, निसर्ग आहे किंवा अगदी समाजकारणात राजकारणात चाललेली बजबजपुरी पाहून तिला वाटलेली अस्वस्थता आहे. असे अनेक घटनांना किंवा अनेक भावनांना प्रतिसाद देत तिच्या या कविता व्यक्त होतात आणि त्यामुळे त्यामध्ये खूप विविधता आलेली आहे. आणि काही काही खूप सुंदर अशा शब्दांमध्ये सुंदर उपमा देऊन तिने आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याच्यावरची एक मला आवडलेली एक आणखी कविता सांगते. तिच्या बालपणीच्या आठवणीवर एक कविता लिहिलेली आहे. एक सुंदर असं बालपण जे गेलं ते तिला परत निसटलेले क्षण असं तिने हे केलंय की त्या निसटलेल्या क्षणांबद्दल थोडी हुरहुर, थोडी खंत वाटते. आठवणींच्या झुमराला लगडून राहिले छोटे छोटे क्षण, आठवणींच्या झुमराला लगडून राहिलेले छोटे छोटे क्षण अनुभवते मी एकांतात आणि त्यांचे चमचमते किरण. दिवस होते ते मंतरलेले, हातातून जणू निसटून गेले. मला वाटतं सगळ्यांना बालपणाबद्दल अशीच खंत वाटते की दिवस होते ते मंतरलेले, हातातून जणू निसटून गेले. सोन चाफ्याचा तो मंद धुंद दरवळ, भावंडांच्या मधुर संगतीत गायलेले शुभम करोतीचे साध पडसाद.
अचानक मनी दाटून येतात नि ते छोटे छोटे क्षण पुन्हा जगावेसे वाटतात नि ते छोटे छोटे क्षण पुन्हा जगावेसे वाटतात. तर हे खूप छान सुंदर शब्दामध्ये आपल्या भावना ती व्यक्त करते. आणि दुसरं मला असं वाटतं की आता संगीता म्हणाली तसं मुक्त छंदामध्ये आहेत सगळ्या कविता बहुतेक, आणि शब्दकळा अतिशय साधी सरळ अशी आहे. कवितेचं पहिलं बुक. दुसऱ्या कवितेचे बुक आणि एज अ इन्फॉर्मेशन माहिती आणि कशाबद्दल बुकपर्यंत वेगवेगळे एक संदेश दिवपाचा प्रयत्न केला. सगळ्या तरेच्यो कविता आसा. हर्ष, दुःख, निराशा, कितें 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 चलता तातूंतलो ताजो अनुभव घेवन ते अनुभवतात सगळ्यो गोश्टी त्यो हांवें हातूंत पुस्तकान चित्रीत केले. त्यो वाचकाच्या पर्यंत एक प्रकारचो संदेश दिवपाचो प्रयत्न केला त्या हाच्या थ्रू, कवितेच्या थ्रू. आणि ते भाऊचा आठवड्याचं परिचय ते पुस्तक केलं असं केलं. ते भाऊचे लहानपणापासून ते आतापर्यंत सगळं आठवणी आहेत तातूंत केल्या, चित्रीत केले. पहिल्या पुस्तकान केलं असं झालं. ते लोकांक खूप आवडलेलं म्हणजे पुस्तक. सगळीकडे ताजे हे जाते स्वागत चाललेलं. तिथे गांवांनी ती पुस्तकां सगळी लोकांनी हे केली, प्रोत्साहन दिले आणि लोकांना खूप आवडली. त्यांनी स्वागत केलं. आता पुस्तक सुद्धा लोकांना आवडचे अशी अपेक्षा आसा.